सुप्रभात, गुड मॉर्निंग। महात्मा गांधी विद्या मंदिर ची कर्मवीर भाऊसाहेब हिरे डेंटल कॉलेज नाशिक आणि कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय मनमाड यांनी सर्वसामान्य लोकांसाठी संयुक्तपणे आयोजित व्याख्यानमाला आरोग्य जागृत अभियानसाठी आयोजित केलेले आहे। आज आपल्याला डॉक्टर रेखा पाटील हे वेस्टिंग डिझीजेस किंवा ज्याला रिग्रेसिव्ह चेंजेस किंवा दाताची जी झीज होते बऱ्याच लोकांमध्ये वयाप्रमाणे पण दिसतं, तर या विषयावर मार्गदर्शन करणार आहे। मॅडमला विनंती करतो त्यांनी कृपया करून मार्गदर्शन करावे। येस सर, थँक्यू सो मच। येस सर, सुरू करू। येस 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 येस। सर्वांना शुभ प्रभात, गुड मॉर्निंग। मी डॉक्टर रेखा पाटील, मी एमजीव्ही केबीएच डेंटल कॉलेजच्या ओरल पॅथॉलॉजी डिपार्टमेंट म्हणजे जे मुखदंत शल्य चिकित्सक विभाग आहे त्या विभागात कार्यरत आहे। मी महात्मा गांधी विद्या मंदिर केबीएच डेंटल कॉलेज आणि महात्मा गांधी विद्या मंदिर आर्ट्स सायन्स आणि कॉमर्स कॉलेज यांनी जो एकत्रित प्रयत्नाने जो हेल्थ अवेअरनेस जी व्याख्यान मालिका सुरू केलेली आहे ती आशा आहे की ती सगळ्यांनाच फार उपयोगी पडते। मी त्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि मी आज माझा विषय सुरू करते। माझा आजचा टॉपिक आहे रिग्रे म्हणजे माझा आजचा बोलण्याचा विषय आहे रिग्रेसिव्ह ऑल्टरेशन्स ऑफ टी। हा, तर आता नेमकं काय आहे हे, व्हॉट इज म्हणजे काय बरं रिग्रेसिव्ह चेंज, याचा अर्थ काय आहे? तर आतापर्यंत जे 14-15 जे काही लेक्चर्स आपले झालेले आहेत या व्याख्यानमालामध्ये, तर तुम्हाला तुम्हाला तर थोड्या बऱ्यापैकी ज्ञान आलेलंच असेल की बाबा आपली ओरल कॅव्हिटी कशी असते, म्हणजे आपलं तुणकं असं आहे, आपले दाताचे घटक कुठले आहेत, दाताचे वेगवेगळे आजार काय आहेत, तंबाखू खाल्लं की काय होतं, तंबाखू खाल्ल्यानंतर त्याचे परिणाम काय आहेत, पुन्हा त्याच्या व्यतिरिक्त की दाताचे जे आपले सपोर्टिंग टिश्यूज आहेत त्याचे आजार काय आहेत, ते बऱ्यापैकी तुम्हाला तर अवगत झालेलंच असेल। आणि त्या व्यतिरिक्त आपण अजून एक पण व्याख्यान घेतलं होतं जे की डेव्हलपमेंटल चेंजेस वरती होतं, म्हणजे जे चेंजेस किंवा जे प्रकार दातामध्ये आढळतात जन्मतः। ओके, तर तो पण एक आपण एक लेक्चर त्याच्यासाठी पण आपण घेतलेला आहे। तर आता हा जो एक प्रकार आहे तो आहे रिग्रेसिव्ह। तर एक्झॅक्टली जर आपण म्हटलं की बाबा रिग्रेसिव्ह म्हणजे काय, जर आपण जर शब्दशः अर्थ घेतला रिग्रेसिव्ह चेंजेसचा, तर याचा अर्थ म्हणजे प्रतिगामी बदल। प्रतिगामी बदल म्हणजे काय, इट इज अ ऑल्टरेशन, म्हणजे हे जसं प्रोग्रेशनचं ऑपोजिट त्याचं रिग्रेशन। ओके, म्हणजे कसं होतं की याच्यामध्ये दाताची झीज होते, म्हणजे वयोमानानुसार किंवा दाताला जर कंटिन्युअस काही ट्रॉमा होत असेल, कंटिन्युअस काही घात होत असेल, तर जे दातामध्ये चेंजेस होतात तर त्याला रिग्रेसिव्ह चेंजेस म्हणतात। ओके, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत। ओके, तर आता तुम्ही आपण पाहिलं की दात आपला तीन घटकांनी, मेजर चार घटकांनी बनलेला आहे, जसे इनॅमल, डेंटिन, सिमेंटम, पल्प, हे स्ट्रक्चर्स आहेत। ठीक आहे, तर बरेचसे अल्टरेशन्स किंवा जे काही चेंजेस या घटकामध्ये जाणवतात वयोमानानुसार, किंवा काही जर कंटिन्युअस आघात होत असेल त्या पर्टिक्युलर दाताला, तर हे जे चेंजेस सापडतात त्यांना म्हणतात रिग्रेसिव्ह चेंजेस। अँड येस, हे चेंजेस जे असतात ना ते डेव्हलपमेंटल नसतात, म्हणजे कसे ते जन्मतः नसतात, ते कालांतराने आपल्याला आपल्या तोंडामध्ये दिसतात। आणि नाही की ते इन्फ्लामेटरी असतात, म्हणजे जे की दाह किंवा जे काही इन्फ्लमेशन होतं आपल्या दातांमध्ये किंवा हे ते डेंटल केरीजमुळे वगैरे, तर ते त्याचं काही रिझन नसतं किंवा त्याचं ते कारण नसतं। ओके, तर ह्याच्यामध्ये काय असतं रिग्रेसिव्ह चेंजेस, आता जसं आता येस आता येस जसं मी सांगितलं की ह्याचं कारण टोटली वेगळं आहे आणि याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्व्हॉल्वमेंट म्हणजे जीवाणूंचा बिलकुलही सहभाग नसतो। कारण जसं आपण बघितलं टूथ डिके किंवा जसं आपण म्हणतो की दाताला कीड लागलेली आहे, दातामध्ये कॅव्हिटी झालेली आहे, दातात खड्डा झालेला आहे, किंवा तर त्याच्यामध्ये काय होतं कीड लागते, तर कीडेचं जे आता आपण बरेचसे आपण काही लेक्चर्स ऐकले तर त्याच्यामध्ये आपल्याला कळालेलं पण आहे की कीड लागायचे मुख्यत्वे कारण काय आहे। तर जसं त्याचं एक वन ऑफ द म्हणजे त्याचं एक कारण आहे जे की जीवाणू जे की बॅक्टेरिया इम्पॉर्टंट असतात, तसं ह्या रिग्रेसिव्ह चेंजेसला हे जे बदल होतात त्याच्यासाठी बॅक्टेरियांचा किंवा त्या जीवाणूचा सहभाग काही नसतो। ओके, तर ह्याची वेगवेगळी कारणं काय आहे, तर हे मेनली जसं वाढतं वय, म्हणजे जसं मी सांगितलं की वाढत्या वयोमानानुसार ह्या गोष्टी दिसतात, तर जशी आपण एखादी गोष्ट वापरतो आणि त्याची झीज होते,
ओके तर त्याची झीज कशी होते तर इट टेक्स अ टाइम म्हणजे जसं त्याला वेळ लागतो तसं जसं वय वाढेल तशा या गोष्टी आपल्याला तोंडामध्ये दिसतात. हे एक मुख्यत्वे हेच म्हणजे हे एक इम्पॉर्टंट कारण आहे त्याचं. आणि दुसरं कारण आहे जर आपल्या दाताला काही इंजुरी होत असेल म्हणजे कंटिन्युअसली आणि ती अननोविंगली अननोविंगली म्हणजे ती अप्रत्यक्षरित्या आपल्याला कळत नाही किंवा तोंडात ते त्याचं कंटिन्युअस काही ना काही सुरू आहे पण ते तुम्हाला जाणून नाही देणार तर ते एक कारण असू शकतं या रिग्रेसिव्ह चेंजेससाठी. तर तसं बघितलं तर बरेचसे प्रकार आहेत रिग्रेसिव्ह चेंजेसचे. ओके जसं म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम द प्रत्येक घटकाचा म्हणजे दाताला जसे आपले मुख्यत्वे घटक इनॅमल डेंटिन पल्प सिमेंट वयोमानानुसार या प्रत्येक घटकात चेंजेस होत असतात. ओके पण आपण मुख्यत्वे करून आज या प्लॅटफॉर्मवर जे क्लिनिकली म्हणजे जे तुम्ही प्रत्यक्ष आरशामध्ये किंवा प्रत्यक्ष तुम्हाला जाणू शकतात आपण त्या महत्वाच्या फक्त चार गोष्टी आज बघणार आहोत. त्या म्हणजे अट्रिजन अब्रिजन इरोजन अँड अफ्रॅक्शन. ओके तर आता ह्या सगळ्या ज्या हे सगळे जे शब्द आहेत ओके तर सगळे तुम्ही म्हणाला ते बाबा थोडे काय म्हणजे अट्रिजन दिसायला तर बऱ्यापैकी सगळं सेमच दिसतंय दिसायला तर हा प्रत्येक भागात दाताचा एखादा सरफेस घासलेलाच दिसतोय खड्डा झालेला दिसतोय तर हे असे वेगळे का बाबा टर्मिनॉलॉजीज किंवा वेगळे असे शब्द का बरं आहे तर हे आहेत कारण त्या प्रत्येकाचे म्हणजे प्रत्येकाची कारणं वेगळी आहेत त्या प्रत्येकाची इंटेन्सिटी वेगळी आहे. ठीक आहे तर जसं अट्रिजन अब्रेजन इरोजन अँड अफ्रॅक्शन तर आपण एक म्हणजे एक बघू इन डिटेल की त्याचं कारण काय आहे त्याची ट्रीटमेंट काय आहे आणि ते कसं आपल्याला रोखता येईल. ओके तर येस तर फर्स्ट आपण बघू की अट्रिजन तर अट्रिजन म्हणजे काय तर जर शब्दशः आपण अट्रिजनचा अर्थ घेतला अट्रिजन म्हणजे दाताची झीज किंवा दाताची गळती. ओके दाताची झीज कशी होते तर अट्रिजन हा प्रकार पॅथॉलॉजिकल नाही आहे इट्स अ फिजिओलॉजिकल म्हणजे जसं मी सांगितलं की नॉर्मली ह्या तोंडामध्ये गोष्टी होत राहतात. ओके तर ह्या का होतात अट्रिजन का होतं तर जेव्हा दात एकमेकावर घासला जातो जेव्हा दाताचं स्टफ जे सरफेस म्हणजे दाताचा जो आउटर भाग आहे त्याची झीज होते कारण की दात एकमेकावर कंटिन्युअसली घासले जातात. तर कधी जसं आपण जेवताना चघळतो आपण चावतो. ओके जेव्हा एखादं म्हणजे ऑक्लुजन जेव्हा दात एकमेकावर आपण बाईट करतो किंवा तेव्हा आपण बघितलं की दात टच होतात तर काही ह्या सगळ्या नॉर्मल प्रक्रियेमध्ये काही बिघाड आल्यास किंवा थोडंफार काही चेंजेस झाल्यास तर हे चेंजेस हे रिग्रेसिव्ह चेंजेस आपल्याला दिसतात. ओके सो आता बघा आता तुम्ही जर बघितलं ह्या सेकंड फोटोमध्ये ह्या दोन नंबरच्या फोटोमध्ये जेव्हा दगड असे दोन दगड म्हणजे एखादे दोन सरफेस एकमेकाला घासले गेले की ते घर्षण होतं आणि त्या पर्टिक्युलर सरफेसची झीज होते. ओके तर हा प्रकार आहे अट्रिजनचा. तर आता आपण बघितलं येस अट्रिजन तर अट्रिजन मध्ये कसं काय होतं अट्रिजन मध्ये जेव्हा कंटिन्युअस दात एकमेकाला घासले जातात ऍबनॉर्मल लोकेशन मध्ये किंवा जसं वयोमानानुसार वाढत्या वयोमानानुसार तर त्याचा जो वरचा भाग असतो म्हणजे जो समोरील दातांनी ज्याने आपण अन्न तोडतो. ओके हा समोरील भाग आणि मागच्या दाताचा जो स्क्वेरिश म्हणजे जो चौकोनी किंवा आयताकार भाग देतो ज्याच्यावरती आपण अन्न चघळतो तर तो भाग त्या भागाची झीज होते. ओके म्हणजे हे इन्सायझर सरफेस आणि ओक्लुझर सरफेस याच्यामध्ये झीज होते. जर आणि काय होतं की बऱ्यापैकी दाताची जी हाईट असते तुम्ही बघा त्या ओरल कॅव्हिटीमध्ये किंवा ह्या पिक्चरमध्ये की दाताची जी हाईट आहे ती उंची जी काही बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तर आपण कारणं बघितली तर कारणाची वेगवेगळी द फर्स्ट अँड द फोरमोस्ट सर्वात महत्वाचं आणि इम्पॉर्टंट कारण म्हणजे वाढतं वय म्हणजे या वाढतं वयानुसार हे चेंजेस दिसतात. देन दुसरं कारण आहे की सवय जसं सवय काही असतात की कंटिन्युअस आपण जर म्हणजे काही पेशंटला किंवा काही व्यक्तींना सवय असतात की तंबाखू चघळणे ते कंटिन्युअस तंबाखू चघळत असतात किंवा काहींना सवय असते की च्युईंगम चघळणे तर ते पण एक कारण असू शकतं. जसं ऍबनॉर्मल टीथ अरेंजमेंट जसं आता जसं ऑक्लुजन म्हणजे काय ऑक्लुजन म्हणजे एक विशिष्ट दाताची ठेवण घेवण. ओके जेव्हा आपण खालचे आणि वरचे दात बंद करतो तेव्हा ते एका विशिष्ट प्रकारामध्ये ते एकमेकाशी कॉन्टॅक्ट करतात किंवा ओके तर हे कॉन्टॅक्ट असं असतं की मागचे दात पूर्ण एकमेकाला स्पर्श करतात पण समोरचे दात जे असतात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फट असेल. म्हणजे कसे समोरचे जे वरचे आणि खालचे दात असतात त्याच्यामध्ये जर तुम्ही नोटीस केलं की 2 ते 3 ते 5 mm फट असते. ओके तर ते नॉर्मल आयडियल ओक्लुजन असतं. ओके जर या नॉर्मल चेंजेस मध्ये काही बिघाड असल्यास किंवा काही थोडेफार चेंजेस असल्यास तिथे ट्रॉमॅटिक ओक्लुजन होतं.
तर हे बिघाड होतात जर त्या ऑक्लुजन मध्ये काही डिफेक्ट असल्यास, त्याला ट्रॉमॅटिक ऑक्लुजन म्हणतात. ओके, तर आता येस, ही प्रामुख्याने तीन कारण झाली. तर पुढचं कारण आहे सायकोलॉजिकल डिसऑर्डर. म्हणजे काही पेशंट, म्हणजे काही व्यक्ती असेल, त्यांना मानसिक काही आजार असेल, तर त्यांच्यामध्ये कसं ते अनोविंग किंवा अप्रत्यक्षप्रमाणे येस, त्यांची मानसिक डेव्हलपमेंट झाली नसते, तर त्यांच्यात बरेचसे काही डिफेक्ट असतात. तर ते कंटिन्युअस एकदम बायटिंग करत असतात, त्यांच्या दातांची हालचाल सुरू असते, तर त्या सिच्युएशनमध्ये पण आपल्याला हे चेंजेस दिसतात. देन पुढचं कारण आहे की कोर्सनेस ऑफ द डाएट. कोर्सनेस म्हणजे की अन्न जे रुटीनली जे आपण अन्न खातो, तर बऱ्याच वेळेला म्हणजे काही विभागामध्ये जसं गावचा भाग घ्या किंवा, तर तिथे कसं असतं ते अन्नाचे काही प्रकार असतात, म्हणजे थोडस जाडसर पद्धतीत असतं ते. तर कंटिन्युअस म्हणजे त्याचाच वापर केल्यामुळे पण हे होतं. आणि ब्रक्झिझम, ब्रक्झिझम म्हणजे काय, ब्रक्झिझम म्हणजे जी आपण ब्रक्झिझम ही एक दात कंटिन्युअसली एकमेकाशी कॉन्टॅक्ट मध्ये चावले जातात अप्रत्यक्षरित्या जेव्हा पेशंट किंवा एखादी व्यक्ती झोपलेली असते. तर ही काही कारण आहे एट्रिजन साठी. आणि दुसरं कारण जेव्हा ज्याच्यामध्ये सिरियस काही दिसतात, जेव्हा की दात बनतानाच ते डिफेक्टिव्ह बनलेले असतात. जसं आपण डेव्हलपमेंटल अनॉमलीजचा लेक्चर ऐकलं, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं की बाबा काय काय डेव्हलपमेंटल डिस्टर्बन्सेस असतात, जसं फॉर एक्झाम्पल अमिलोजेनेसिस इम्परफेक्टा, डेंटिनोजेनेसिस इम्परफेक्टा, डेंटिन डिस्प्लेसिया, म्हणजे जे दाताचे घटक बनतानाच डिफेक्ट झाला आणि त्याने करून ते घटक डिफेक्टिव्ह बनले आणि म्हणून त्यांचा हा लॉस झाला. कारण ते कमी कमी क्वालिटीचे बनतात, त्यांच्यात तेवढी स्ट्रेंथ नसते. म्हणून जर असे दात जे ठिसूळ बनलेले दात असतात, ते जर एकमेकाशी स्पर्श झाले, एकमेकाशी कंटिन्युअस कॉन्टॅक्ट मध्ये राहिले, तर त्यांची झीज किंवा त्यांचं जे नुकसान होतं ते फास्ट रेटवर होतं कम्पेअर टू नॉर्मल दातांविषयी. ओके, सो तो पण एक फॅक्टर असू शकतो. जसं आपण बघितलं की प्रीमॅच्युअर कॉन्टॅक्ट, म्हणजे जेव्हा दात बनतात, जेव्हा दाताची जड एकमेकाशी जडणघडण बनवलेली असते, तेव्हा जर बाय डिफॉल्टच जर दात जे समोरचे दात, जसं मी सांगितलं की नॉर्मल ऑक्लुजन मध्ये समोरच्या वरच्या आणि खालच्या दातामध्ये गॅप असतो, जर तो गॅप नसेल आणि ते एज टू एज टच झालेच असेल, तर मग डेफिनेटली तिथं पण कंटिन्युअस ते एकमेकाशी कॉन्टॅक्ट मध्ये राहतात, तर तेव्हा ह्या गोष्टी होतात. आणि काही इंट्राओरल अब्रेझिव्स किंवा अशा गोष्टी असतात, तर त्यामुळेही हे एट्रिजन होतं. मग तर ते आपल्याला ते दिसतं कसं, तर क्लिनिकली येस, म्हणजे येस, आता कदाचित प्रत्येक म्हणजे जो पार्टिसिपेंट असेल त्यांचं वय जर यंगर असेल तर डेफिनेटली त्यांना त्यांच्या तोंडात नाही दिसणार. पण तुम्ही तुमच्या घरामध्ये जे वयस्कर व्यक्ती आहेत, आपले आजी आजोबा आहेत, किंवा ज्यांना तंबाखू खायची वगैरे सवय आहे, किंवा कुणी आपल्या घरचं लेबर असो, कुणी वयस्कर, तुम्ही नोटीस करू शकता की हे एकदम कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे इतकं व्यवस्थित हे दिसतं ना की बघा तुम्ही ह्या खालच्या दातांच्या ना वरचा लेअर कम्प्लिटली तो वॉर्न ऑफ झालेला, म्हणजे तो गेलेला आहे. आणि तो कसा दिसतो, एकदम असा फ्लॅट पॉलिश्ड असा दिसतो. आणि हा आणि थोडा पिवळा पिवळ्या कलरमध्ये पण दिसतो. तर का, कारण जे वरचं आउटर कव्हरिंग असतं इनॅमल, ते निघाल्यामुळे जो आतील सर्फेस आहे डेंटिंग तो दिसतो, तो येलोशियन कलर असतो, तर त्याच्यामुळे तो दिसतो. ओके, तर हे असं क्लिनिकली दिसतं. जेव्हा सिव्हिअर, सिव्हिअर म्हणजे ह्या ॲट्रिजनचे जेव्हा एकदम ते अतिप्रमाणात होतं, तर तेव्हा तर काय होतं, तर कम्प्लिटली म्हणजे पूर्ण जे आउटर सर्फेस, म्हणजे जो इनॅमलचं कव्हर असतं पूर्ण दाताला, ते पूर्ण निघतं आणि कम्प्लीट दात येलोश दिसतो. ओके, सो हा, आणि हे या फोटोजमध्ये तुम्ही बघाल की जसं मी सांगितलं की हॅबिच्युअल बायटिंग, ते दात एकमेकावर टाक कंटिन्युअसली घासले जातात, किंवा ते अननोविंगली अप्रत्यक्षपणे आपलं म्हणजे एकमेकाला जसं बायटिंग सर्फेस कंटिन्युअसली कॉन्टॅक्टमध्ये असतात, तर तेव्हा हे असं सर्फेस स्ट्रक्चर लॉस होतं. ओके, आणि दाताची हाईट पण तुम्ही इथं नोटीस कराल ती की बऱ्यापैकी कमी झालेली. आता हे जर दुसरं पिक्चर बघितलं तर हा, तर हे जे ॲट्रिजन हे चेंजेस आहेत ना, ते दोन्ही म्हणजे दुधाच्या दातामध्ये पण दिसतात, पक्क्या दातामध्ये दिसतात, पक्क्या दातामध्ये दिसतात जे की वाढत्या वयमानानुसार, पण दुधाच्या दातामध्ये कधी दिसतात जर काही डेव्हलपमेंटल डिफेक्ट असेल, जेव्हा ते दात बनतात, जसं अमिलोजेनेसिस इम्परफेक्टा, डेंटिनोजेनेसिस इम्परफेक्टा, म्हणजे जेव्हा ह्या कंडिशन्स असतील आणि ते दात डिफेक्टिव्ह बनले असतील, तर त्या सिच्युएशनमध्येही आपल्याला ह्या दुधाच्या दातांमध्ये गोष्टी दिसून येतात, किंवा हा ॲट्रिजन हा चेंज दिसून येतो. तर त्याचं ट्रीटमेंट काय करायचं, तर ट्रीटमेंट येस डेफिनेटली फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला एक कारण त्याचं पहिला फाइंड आउट करावं लागतं. आणि येस, तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही जवळपासच्या डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता, त्याचं कारण शोधायचं आणि त्या कारणाला इलिमिनेट करायचं. तर काही जर दातामध्ये जर असं वाटलं, आता सपोज आता हे जे तुम्ही दोन इमेजेस बघितले, तर या दातामध्ये काही म्हणजे येस तर ट्रॉमॅटिक ऑक्लुजन आहे, म्हणजे दात जेव्हा बंद होतं ते डिफेक्टिव्ह आहेत, तर त्याची ट्रीटमेंट करून घेतली जाते. जर काही जर हे ॲट्रिजन चुकीच्या सवयीमुळे होत असेल, तर त्या इमिडिएटली त्या सवयी बंद केल्या पाहिजे, त्या पेशंटचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. ठीक आहे,
आणि सर आणि ट्रीटमेंट जर हा आणि तुझा ट्रीटमेंट पार्ट म्हटला की बऱ्यापैकी जर दाताची जी झालेली आहे तिथे सेन्सिटिव्हिटी आहे किंवा काही त्रास होतोय तर अशा दातांना क्राउन बसवले जातात म्हणजे कॅप बसवले जातात. समोरच्या दातांसाठी आपण सिरामिकचे कॅप बसवतो किंवा जे दाताच्या कलर्सचे जे सिमेंट असतात त्याचं पण आपण सिमेंटेशन करू शकतो. मग अशा प्रकारे जी जी झालेली आहे जो खड्डा झालेला आहे तो भरून काढणे किंवा तो रेस्टोरेशन करणे ही एक ट्रीटमेंट असते. आणि ज्या पेशंटमध्ये की रात्रीच्या वेळेला दात घासण्याची किंवा दात असे एकमेकावर बाईट करण्याची सवय असते तर ह्या पेशंटमध्ये आपण काय करतो नाईट गार्ड. नाईट गार्ड म्हणजे काय असतं एक प्रकारची ना कवळी असते जी की खालच्या आणि वरच्या दातांना दिली जाते आणि त्या पेशंटला सांगितलं असतं की झोपताना तुम्ही घाला. म्हणजे ते जेव्हा जरी क्लेन्चिंग किंवा त्या ग्राइंडिंग जरी झालं त्या दातांचं तरी ते एकमेकाशी कॉन्टॅक्ट मध्ये होत नाही आणि त्याने करून दाताची झीज होत नाही. तर हे होतं एट्रिजन. तर पुढचा प्रकार आहे अब्रेजन. ओके अब्रेजन येस अब्रेजन पण ही दाताची झीज आहे पण याचं कारण वेगळं आहे. ओके जसं एट्रिजनचं कारण वेगळं होतं पण हे अब्रेजनचं कारण वेगळं आहे. अब्रेजनचं कारण काय आहे तर इट्स अ पॅथॉलॉजिकल वेअरिंग. जसं आपण बघितलं एट्रिजन इट वॉज अ फिजिओलॉजिकल राईट अब्रेजनचं पॅथॉलॉजिकल वेअरिंग अँड दॅट इज बिकॉज ऑफ अबनॉर्मल मेकॅनिकल फोर्सेस. आता जर शब्दशः अर्थ म्हटला मेकॅनिकल फोर्सेस म्हणजे तांत्रिक किंवा आपलं यांत्रिक प्रेशर किंवा त्याच्यामुळे असं तर याच्यामध्ये काय होतं ना अब्रेजनमध्ये अब्रेजनचे पण बरेच कारण आहेत. अब्रेजनचं काय सर्वात इम्पॉर्टंट कारण काय आहे तर टूथब्रश अब्रेजन. म्हणजे आपली ब्रशिंग टेक्निक आपण कुठल्या टाईपचा टूथब्रश वापरतो आपण कुठली टाईपची टूथपेस्ट वापरतो तर हे बेसिक कारणे आहेत अब्रेजनसाठी. दुसरं कारण आहे हॅबिच्युअल अब्रेजन. हॅबिच्युअल म्हणजे काही सवयीनुसार चेंजेस होणार आहे. तिसरं आहे ऑक्युपेशनल म्हणजे व्यावसायिक त्या व्यक्तीचा कुठला व्यवसाय आहे त्याच्यानुसार त्याचं रोजचं रुटीन डे टू डे लाइफ मध्ये त्याची काही तो म्हणजे त्याची सवयी असतात त्या सवयीने होणाऱ्या चेंजेस ते आहेत. प्रोस्थेटिक अब्रेजन. प्रोस्थेटिक अब्रेजन म्हणजे आपण जेव्हा दात एखादी कवी बसवतो किंवा दात मिसिंग आहे म्हणून आपण कवी बसवतो किंवा तर त्याचा काही कंटिन्युअस ट्रॉमा होतोय का किंवा त्याचा काही पार्ट कुठल्या दाताला कंटिन्युअस टच होतोय का तर हे काही असे कारण आहेत ते आपण बघू इन डिटेल. अच्छा तर टूथब्रश अब्रेजन. टूथब्रश अब्रेजन सर्वात म्हणजे खूप कॉमन आहे. तर यामध्ये काय होतं ना की जर डेंटिफ्रायसिस म्हणजे टूथपेस्ट जर टूथपेस्ट आपली अशी एकदम स्मूथ किंवा अशी सॉफ्ट नसेल कन्सिस्टन्सीमध्ये तर म्हणजे एकदम जर टूथपेस्ट हार्ड असेल ते म्हणजे त्याच्यामुळे जास्त फ्रिक्शन होतं घर्षण होतं. पण आता कसं इन पूर्वीच्या काळी हे असं व्हायचं कारण पूर्वीच्या काळी काय व्हायचं ना लोक मंजन वापरायचे. आता तुम्हाला माहिती असेल की मंजन मंजन म्हणजे ते दंतमंजन जे रेड कलरचं असतं जर तुम्ही ते बघितलं की ती त्याची पावडर पावडर कशी थोडीशी अशी रफ लागते हाताला कोर्सनेस म्हणतो पण म्हणजे बऱ्यापैकी अशी जाडसर असते ती. मग ती जर अशी कंटिन्युअसली अशी घासत म्हणजे एकेकांना सवय असते की बाबा बराच वेळ हे करायचं तर त्या घर्षणाने म्हणजे त्या पावडरमुळे पण होतं. पण आताच्या युगामध्ये आता बऱ्यापैकी लोकांनी मंजन वापरणं बंद केलेलं आहे. टूथपेस्ट बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचे असतात त्या सॉफ्ट स्मूथ असतात म्हणजे एकदम त्याची कन्सिस्टन्सी म्हणजे जी आपण म्हणतो ती एकदम स्मूथ असते तर त्याच्यामुळे आता तो जास्त काही येत नाही. पण टूथब्रश टेक्निक आता जास्त इम्पॉर्टंट असते कारण कसं असतं आपण जेव्हा टूथब्रश वापरतो किंवा आपण टेक्निक जे असतो बऱ्याचशा टेक्निक असतात दात घासायच्या जर ती जर दात घासायची टेक्निक चुकीची असेल तर त्यानेही त्याने मेजर हे चेंजेस दिसतात. ओके तर हे कसे जर आता आपण येस बरेचसे लोक काय करतात हॉरिझॉन्टली म्हणजे आडव्या पद्धतीने जोर जोरात जसं की आपण एकमेक भांड्याचं भांडं घासतोय तसं प्रकारे जोर जोरात घासतात तर तसं नाही घासलं पाहिजे. तर असं जेव्हा आपण हॉरिझॉन्टल डिरेक्शन मध्ये ब्रशिंग करतो म्हणजे जे आडव्या पद्धतीने जोर जोरात ब्रशिंग करतो त्या सिच्युएशन मध्ये हे जास्त दिसतं. आणि तुम्ही ह्या इमेज मध्ये बघाल या फोटो मध्ये बघाल जे हे जे टूथब्रश अब्रेजन आहे ना हे जो हिरडी लगतचा दाताचा भाग आहे तिथे पर्टिक्युलरली दिसतं. ओके तर आणि हे कसं दिसतं आता जो राईट हँडेड पर्सन असेल त्यांच्या लेफ्ट साईडला लेफ्ट साईडच्या दातामध्ये म्हणजे डाव्या हाताच्या दातामध्ये जास्त चेंजेस का कारण डेफिनेटली कारण जेव्हा आपण एखादा फोर्स लावतो तर तो अपोजिट साईडला जास्त जातो. ओके म्हणून हे टूथब्रश अब्रेजन इन राईट हँडेड पर्सन मध्ये लेफ्ट साईडच्या टीथला जास्त कॉमन दिसतात आणि वाईस वर्सा म्हणजे उलट जसं जर लेफ्ट हँडेड पर्सन असेल जर डाव्या हाताने ब्रश करत असेल तर या पेशंटमध्ये राईट साईडचे दात अफेक्ट होतात इम्प्रॉपर ब्रशिंग टेक्निकमुळे. ओके सो
कसं आहे आणि आता जर आपण बघितलं इथं म्हणजे एकदम टिपिकल पिक्चर दिसतं आपल्याला इथं टूथब्रश अब्रिजनचं की म्हणजे तो एक्झॅक्टली हा सर्वायकल वंडर म्हणजे जो हिरडीला लागूनचा जो भाग आहे तर तिथे हे नॉचेस पडतात आणि ते कसे असतात ना ते व्ही शेप मध्ये असतात आणि ते बऱ्या ते डेफिनेटली ते पुन्हा त्याचे पॉलिश दिसतात कारण का तर वरचा इनॅमल जो आउटर कव्हर आहे तो निघून गेलेला असतो खालचं जे रूट डेंटिन आहे ते एक्सपोज होतं म्हणून आणि जे की एलोशन कलर आहे तर पिवळ्या कलरमध्ये ते तसं पिवळ्या कलरचा शायनी ग्लॉसी तो सर्फेस दिसतो. ओके सर हा मग कसं असतं ना की जेव्हा असं आपल्याला वाटलं त्याच्यामुळे ब्रश तुम्ही कुठला कंपनीचा ब्रश म्हणजे कंपनीपेक्षा तुम्ही कसा ब्रश कुठला ब्रश वापरता त्याचे ब्रिसेस सॉफ्ट आहेत हार्ड आहेत कसे आहेत ते तुम्हाला नोटीस केलं पाहिजे. ऑलवेज म्हणजे नेहमी बेटर आहे की तुम्ही सॉफ्ट किंवा मिडियम ब्रिसेलचे ब्रश वापरणे योग्य आहे. आपला ब्रश आता कंटिन्युअसली वापरून तो पूर्ण असा फ्लेअरअप होऊन जातो तरी आपण वापरतो तर हे चुकीचं आहे. तर म्हणजे चेंज युअर टूथब्रश बिफोर इट टर्न्स इन टू अ सनफ्लॉवर म्हणजे जे असं वाटलं की बाबा तुमचा ब्रश आहे तो सनफ्लॉवरच्या ते पाकळ्यांसारखा तो पसरून गेलेला आहे तर म्हणजे समजून जायचं की ही वेळ झालेली आहे की तुमचा ब्रश पडायचे. तर म्हणून आयडियली म्हणजे आमच्या पुस्तकात सांगितलेलं आहे की ब्रश तुम्ही मिनिमम म्हणजे ऍटलीस्ट 3 महिन्यात तरी बदललाच पाहिजे किंवा की म्हणजे जर तो लवकर खराब झाला तर तेव्हाही तुम्हाला टूथब्रश बदलणे फार गरजेचं आहे. टूथब्रशची टेक्निक बदलणे फार गरजेचं आहे त्यामुळे युजली टूथब्रश तुम्ही करताना ना व्हर्टिकल सिच्युएशन मध्ये आणि राऊंड पोझिशन मध्ये केलेलं हे सोपं आणि खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे. ओके तर पुढचं अब्रेजन कशामध्ये हॅबिच्युअल अब्रेजन म्हणजे कसं सवयीनुसार तर काही काही लोकांना सवय असतात की दातामध्ये टूथपिक टाकायचे जे डेंटल फ्लॉस म्हणजे जे दोरे येतात जे की दोन दातातली घाण काढण्यासाठी वापरले जातात तर त्याचा चुकीचा वापर केला तर हे काही चेंजेस होतात. आता जर तुम्ही बघितलं जो पाईप स्मोकर म्हणजे जो स्मोकिंग करण्यासाठी सिगरेटच्या ऐवजी पाईप वापरतात तर त्यांची पर्टिक्युलर पोझिशन असते तो पाईप एका साईडला त्याच पोझिशनला ठेवून देतात तर तुम्ही बघाल इथे खालच्या आणि वरच्या दात मध्ये बरोबर अगदी ह्या ओव्हल किंवा सेमी सर्क्युलर फॉर्म मध्ये त्या दातांची झीज झालेली आहे ते पाईप स्पोकर मध्ये ते दिसतं. काही जणांना त्या बॉबी पिन्स वगैरे असतात त्या तोंड समोरच्या दातांनी उघडायची सवय असते. काहींना कंटिन्युअस नेल बायटिंग करायची सवय असते तर तेव्हा बघाल तुम्ही ते हे जे कसे व्ही शेप असे नॉचेस झालेले आहेत. ओके देन पुढचं आहे प्रोस्थेटिक अब्रेजन. तर प्रोस्थेटिक अब्रेजन म्हणजे काय जर दातामध्ये जर पेशंट आहे त्याचे दात काही पडलेले आहेत त्याने दात रिप्लेस करून घेतले मग त्याच्यासाठी त्याने हे काय म्हणतात त्याला प्रोस्थेसिस वापरलेत आपले ठीक आहे म्हणजे ज्या कवळ्या असतात म्हणजे काड्या घालायच्या कवळ्या असतात मग भले त्या काड्या घालायच्या असो किंवा फिक्स बसवलेल्या कवळ्या असो तर त्याच्यामध्ये जर कंटिन्यू कुठलाही पार्टचा एखादा तो दाताला टच होत असेल आणि कंटिन्युअस तर तेव्हाही अब्रेजन होऊ शकतं. आणि रिच्युअल अब्रेजन म्हणजे काही धार्मिक पद्धती असतात त्या धार्मिक पद्धतीमध्ये असतं की बाबा ही गोष्ट त्या त्या विधीला खाणे आहे किंवा काय असं असतात काही धार्मिक पद्धती तर तेव्हाही ह्या गोष्टी दिसून येतात. ओके सो ऑक्युपेशनल म्हणजे काय व्यावसायिक म्हणजे व्यावसायिक रिलेटेड आता ज्यांचे व्यवसाय हे कधी होतं जेव्हा की त्या व्यवसायामध्ये की त्या व्यक्तीला सवय असते की त्यांचं इन्स्ट्रुमेंट किंवा त्यांचं मटेरियल की कंटिन्युअसली दातात घालून धरणे किंवा ते दातात घालून काम करणे. तर एक्झाम्पल आहे सुतार शिंपी जसं सुतार लोक पण ते म्हणजे काही ना काही त्यांचं असतं ना बाय मिस्टेक तोंड ते घालतच असतात. टेलर जर शिंपी तर शिंपी त्यांचं म्हणजे कंटिन्युअसली सवय असते की दातात दोरा धरून ते काम करणे किंवा ते शिवून काम करणे हे ते तर अशा ऑक्युपेशनल चेंजेस मध्ये पण ऑक्युपेशनल ह्याच्यामध्ये पण आपल्याला दिसेल की इथं समोरच्या दातामध्ये वेगळे कसे विशेष नॉचेस वगैरे झालेले आहेत. तर हे होतं हॅबिच्युअल अब्रेजन. त्याची ट्रीटमेंट काय तर अगेन तर ट्रीटमेंट आपल्याला फर्स्ट त्याची इटिओलॉजी म्हणजे त्याचं कारण शोधून काढणे आहे आणि त्या कारणावरती वर्क करणे आहे. ठीक आहे जर बऱ्यापैकी दात खराब झाला असेल दाताचा पार्ट एक्सपोज झाला असेल तर त्या दाताला सिमेंट भरून घेणे आणि म्हणजे येस तुमच्या नजदीकच्या डॉक्टरकडे जाऊन ते त्या दाताची ट्रीटमेंट करणे गरजेचं आहे. आणि पेशंटचं एज्युकेशन म्हणजे पेशंटचं काउन्सिलिंग करणे की पेशंटला समजेल की बाबा काही सवय असेल काय असेल तर त्याच्यावरती थोडस सोल्युशन काढणे असं. तर हे होतं अब्रेजन. आता पुढचा प्रकार आहे इरोजन. अच्छा ठीक आहे तर इरोजन आता इरोजन पण दाताची झीज आहे. ओके पण इथे कारण टोटली वेगळं आहे. ओके आपण पाहिलं एट्रिजन पाहिलं अब्रेजन पाहिलं इरोजन पाहिलं हे दाताच्या झीजेचेच प्रकार दात. ओके दाताच्या घर्षणाचेच प्रकार पण हे वेगळे शब्द वापरले ते बेस्ड ऑन त्यांची इथिओलॉजिकल फॅक्टर कारण प्रत्येकाचं कारण वेगळे आहे. आता इरोजन म्हणजे काय इरोजन म्हणजे पण दाताची झीज पण ती दाताची झीज जेव्हा होते की आपला दाताचा जो आउटर सर्फेस म्हणजे जे
मिनरलाइज टू सर्फेस आहे जो ऍसिडच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो. ओके, जेव्हा ऍसिड ऍसिडिक मटेरियलच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो तेव्हा दाताची चीज होते. तर हे कधी होतं? तर आता जसं बघा, तर त्याला कारण आहे. मग आता ते आता तुम्ही विचारलं की बाबा कसं ऍसिडिक, तर ते मग ऍसिडिक मग त्याची कारण की अशी की इंट्रिन्सिक आणि एक्सट्रिन्सिक, म्हणजे ते ऍसिड आपण तोंडात घ्यायचं जे असतं, म्हणजे ऍसिडिक पदार्थ असो किंवा ऍसिडिक मेडिसिन्स असो किंवा काय, तर एक तर इंट्रेन्सिक म्हणजे एक तर म्हणजे शरीरातील काही घडामोडी असतील किंवा शरीरातील काही गोष्टी असतील की जेणेकरून ते जे ऍसिड असेल किंवा जे आम्ल असेल जे आपण मराठीतील आम्ल म्हणतो जे तोंडात येईल आणि त्या टूथ दाताच्या सर्फेस सोबत कॉन्टॅक्ट करेल, किंवा एक्सट्रिन्सिक. एक्सट्रिन्सिक म्हणजे बाहेरून आपण ती खत खातो. ओके, तोंडामध्ये. तर काय आहेत बरं? तर एक्सट्रिन्सिक कॉजेस म्हटलं तर जसं आपण आता हे सगळे बेवरेज म्हणजे हे सोडे पितो. ओके, दॅट इज म्हणजे काय, थम्सअप घ्या, पेप्सी घ्या, कोका कोला, तर प्रत्येक हे कसं एकदम प्रत्येकात तो सोडा, ते कार्बोनेटेड ड्रिंक्स असतात ते एकदम, ठीक आहे, आणि त्याच्यात भरपूर ते ऍसिड असतात. जर हे याचं सेवन जे लोक जास्त करत असतील त्यांच्यामध्ये या चेंजेस दिसतील, जे की सिट्रस फ्रूट ज्युसेस म्हणजे कसं, जसं ज्याच्यामध्ये सिट्रिक ऍसिड आहे प्रॉमिनंटली, जसं घ्या तुम्ही लिंबू घ्या, संत्री घ्या, मोसंबी घ्या, यांचे ज्युसेस म्हणा. अच्छा, सगळं काही कुठलीही गोष्ट योग्य प्रमाणातीच नेहमी शरीरासाठी उपयोगी असते, पण त्याचा जर ओव्हर युज झाला किंवा ते जर आपण अतिवापर, कधीही अतिवापर हा घातक असतो. जर कुठल्याही गोष्टीचा अतिवापर झाला तर ह्या गोष्टी डेफिनेटली म्हणजे त्या त्रास तर होणारच आहे. तर मग सिट्रस फ्रूट आहे, काही मेडिकेशन्स म्हणजे औषध गोळ्यामध्ये जसं जे ज्यांचं ऍसिडिक कंटेंट म्हणजे ज्याचं आम्ल युक्त पदार्थ जास्त आहे, ऍसिडिक कंटेंट जास्त आहे, जसं काही एक्झाम्पल व्हिटॅमिन सी घ्या किंवा ऍस्पिरिन, म्हणजे ज्या ज्या गोळ्या आहेत, तर अशा जर गोळ्यांचं जास्त सेवन झालं तरी हे होतं. आणि येस, तर मग येस, आणि मग इंट्रिन्सिक कॉजेस. इंट्रिन्सिक कॉजेस मध्ये काय आहे ना, इंट्रिन्सिक म्हणजे जे शरीरातील आपल्या आतील काही सिस्टीम मध्ये बिघाड झाल्यास, बिघाड होऊन मग ते कुठली सिस्टीम, तर जीआरडी म्हणजे गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज. ही एक सिच्युएशन अशी आहे की काही कारणाने आपल्या पोटामध्ये, येस, जेव्हा आपलं आपण अन्न खातो ते पोटामध्ये जातं, त्याचं डायजेशन होतं, ते पचनासाठी एक ऍसिड, एक आम्लयुक्त पदार्थ बनवावा लागतो आपल्या पोटाला, त्याला म्हणतो आपण गॅस्ट्रिक ऍसिड म्हणतो. तर हे सगळं प्रक्रिया होऊन मग त्यांना डायजेशन होतं असे तर होतं, पण काही बिघाड आल्यास, काही बिघाड आल्यास किंवा काही ते ऍसिड प्रोडक्शनचं प्रमाण वाढतं आणि काय होतं ना, ते ऍसिड आपल्या इसोफेगस म्हणजे अन्न नलिकेतून तो उलट, म्हणजे रिगर्जिटेशन म्हणजे त्याचा उलटा फ्लो होतो आणि तो की तो तोंडात येतो. ओके, तर मग अशा वेळेला काय होतं ना, तर हे जे ऍसिड येतं तोंडामध्ये, तर हे ऍसिड आतले म्हणजे आपल्या तोंडात राहतं, त्याने करून आतील सर्फेस आपल्या दातांचे जे आहे, तुम्ही बघा हे जे आपल्या टाळूकडचे सर्फेस आहे, म्हणजे टाळूकडचा जो हा भाग आहे वरच्या दातांचा किंवा खालच्या दातांचा जो जिभेकडचा भाग आहे, तर ह्या सर्फेसशी ते ऍसिड जास्त वेळ कॉन्टॅक्ट मध्ये राहतं, मग त्याने करून ह्या सर्फेसेसची झीज होते. अच्छा, ठीक आहे. तर हे म्हणजे इंट्रिन्सिक कारणामुळे, कॅरेक्टरिस्टिक म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे असा जर पेशंट आपल्याला दिसला की डेफिनेटली आपण समजून घ्यायचं की हे इंट्रिन्सिक कॉज झालेले आहे. कारण एक्सट्रिन्सिक कॉज मध्ये काय होतं ना, जेव्हा आपण बाहेरून पदार्थ खातो किंवा बाहेरून म्हणजे बाहेरच्या एक्सपोजरमुळे किंवा झालेल्या ऍसिडिक एक्सपोजरमुळे जे चेंजेस दिसतात ना, ते दाताच्या बाहेरच्या सर्फेसवर दिसतात, म्हणजे जो आपल्या गाला लगतचा आणि जो आपल्या ओठा लगतचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये चेंजेस दिसतात, तर ते एक्सट्रिन्सिक कॉजेस मुळे. आणि जे दाताच्या टाळूकडचे आणि जे जिभेकडचे जे सर्फेसेस आहे, जर तिथे जर झीज झालेली असेल, तर तो त्याचं कारण आहे की शरीरातील यातील रिलेटेड टू द आपल्या पचन संस्थे रिलेटेड काही प्रॉब्लेम झाल्यामुळे. ओके, तर या गोष्टी आहेत. त्यांनी तुम्ही बघाल की ते कॅरेक्टरिस्टिक म्हणजे एकदम जे चेंजेस आहेत ना, ते हे चेंजेस टोटली वेगळे आहेत. जसं आपण आता बघितलं, आपण ऍट्रोजन अब्रेजन मध्ये बघितलं, त्याच्यामध्ये कसे व्ही शेप नोचेस होते, ते डीप होते, ते नॅरो होते. ओके, पण आता जर इथं आपण बघितलं तर ते कसे फ्लॅट आहेत आणि स्पून शेप्ड आहेत. ओके, आणि म्हणजे बऱ्यापैकी आउटर जे बाहेरचं कव्हरिंग निघून गेलेलं आहे, पार्ट ऑफ द इनॅमल म्हणजे तो निघून गेलेला आहे, आणि एकदम ते जो दात आहे तो आपल्याला ट्रान्सलुसंट एकदम शायनी येलोइश वाटतं. ठीक आहे, तर ही क्लिअर कट सिच्युएशन आहे इरोजनची, जो की दाताची झीज होते बिकॉज ऑफ द केमिकल प्रोसेस म्हणजे बिकॉज ऑफ द कॉन्टॅक्ट विथ द ऍसिड्स. ओके सर, मग कसं होतं ना, बऱ्याच सिच्युएशन आता तुम्ही, हा येस, ही इमेज सुंदर आहे, तुम्ही इथे बघू शकता वरच्या दातांमध्ये बऱ्यापैकी पूर्ण आतील जे म्हणजे जे टाळूकडचा जो सर्फेस आहे त्याच्यावरचं इनॅमल सर्फेस तो दातांवरचा संपूर्ण निघून गेलेला आहे, आणि आतील जो येलोइश डेंटिन सर्फेस, जो आतील डेंटिन हा पार्ट असतो तो एक्सपोज झालेला आहे. ठीक आहे, तर हे इंट्रिन्सिक कॉज मध्ये, दॅट इज अ जीआरडी सिच्युएशन मध्ये दिसतं.
ओके तर मग हे काही वेगवेगळे पिक्चर्स आहेत इरोजनचे. तर ते तुम्ही आता इथे बघितलं, आता हे इरोजन येस ह्या फर्स्ट इमेज मध्ये. तर हे ना चांदी भरलेली आहे आता, म्हणजे ज्याला की आम्ही अमालगम रेस्टोरेशन म्हणतो. तर जी इरोजन म्हणजे केमिकल प्रोसेसमुळे जी दाताची झीज झाली आहे ती इतकी सिव्हिअर आहे की सभोवतालचा दात निघून गेलेला आहे. आणि हे इकडचं बघा, जसं ते रेस्टोरेशन आहे ना, जसं ते वाऱ्यात म्हणजे हवेत आहे असं असल्यासारखं बसलंय. ठीक आहे, तर हे आहे इरोजन. मग इथे बघा तुम्ही पुन्हा, इथे तुम्हाला दिसेल, इथं बस दिसेल. आता बुलेमिया एक प्रकार असतो, बुलेमियामध्ये पण इरोजन दिसेल. तर बुलेमिया म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल, भस्मे रोग आपण म्हणतो, म्हणजे मराठीमध्ये भस्मे रोग म्हणतो, ज्याच्यामध्ये ना भरपूर खायची इच्छा असते, म्हणजे खूपच म्हणजे ती व्यक्ती ना कंटिन्युअसली खात असते. तर हे काही त्याची इच्छा नसते, एक प्रकारचा तो आजार असतो. तर या आजारामध्ये पण हे इरोजन दिसून येतं. ओके बघा, यामध्ये पण बघेल दिसेल तुम्हाला इथे कसं स्पून शेप, म्हणजे एकदम असं उथळ उथळ कसं वरचा लेअर निघून गेलेला आहे इकडे बघा. तर हे इरोजन आहे. तर ट्रीटमेंट काय, पुन्हा तेच की बाबा इटिओलॉजी म्हणजे कारण शोधायचं कशामुळे झालेलं आहे आणि त्या कारणावरती वर्क ऑन करायचं. जर देन पुन्हा पेशंटला थोडस कन्व्हिन्सिंग त्याचं काउन्सिलिंग करायचं, त्याच्या काही सवयी असतील हे ते सांगायचं बाबा त्याला सुधारावं लागेल. आणि येस आणि येस आणि सलाइव्हा आहे बघून. आता येस, आता कसं आहे ना, जसं थुंकी, आपल्या तोंडातील थुंकीचा एक खूप खूप महत्वाचा पार्ट आहे या इरोजन मध्ये. कसं होतं ना, आपण जेव्हा कुठलेही ऍसिडिक पदार्थ खातो तोंडामध्ये, राईट, आपण आपली जो सलायव्हा म्हणजे आपली जी थुंकी आहे ती इतक्या वेगवेगळ्या घटकांनी बनलेली आहे आणि त्याचे इतके इतके महत्वाचे फंक्शन्स आहेत की काय होतं, जेव्हा कुठलंही ऍसिड तोंडात होतं ना तेव्हा आपलं थुंकी काय करतं, त्याला न्यूट्रलाइज करतं, आणि जे काही एखाद्या वेळेला ते जे डिमिनरलायझेशन म्हणजे जे आपल्या त्या दाताच्या सर्फेसिस मधले मिनरल्स लॉस झाले असेल ते रिमिनरलायझेशन होण्यासाठी मदत करते आणि पीएच मेंटेन करते, त्याने करून तो दाताचा सर्फेस लॉस हो म्हणजे किंवा त्याची झीज होणार नाही. पण अशा काही सिच्युएशन्स आहेत जसं काही झिरोस्टोमिया, म्हणजे एका पेशंट म्हणजे काही पेशंट्समध्ये थुंकीचं प्रमाण फार कमी असतं, मग त्याला बरीचशी कारण आहे, मग तरी बरेचसे म्हणजे काही रिलेटेड टू आपल्या ज्या लाल ग्रंथी असतात त्यांच्या आजाराविरुद्ध विषयी असेल, त्याचा काही आजार असेल तर आपलं थुंकी व्यवस्थित बनत नाही, तर त्याची म्हणजे तेव्हा थुंकीचं प्रमाण कमी असतं. किंवा जर कॅन्सरचे पेशंट जे किमोथेरपी रेडिओथेरपी घेतात तर तेव्हा बऱ्याच वेळेला काय होतं, जे लाल ग्रंथीचे ज्या डक्स असतात किंवा ज्या त्या ब्लॉक होतात त्याच्यामुळे त्यांचं थुंकीचं प्रोडक्शन म्हणजे थुंकीचं हे थुंकी बनतच नाही, तेव्हा ह्या गोष्टी होतात. मग अशा वेळेला जास्त हे ऍसिडिक कंटेंट जे असतं ते न्यूट्रलाइज होत नाही, म्हणजे ते आणि त्यांनी करून ते जास्त वेळ आपल्या दाताशी कॉन्टॅक्ट मध्ये राहतं आणि हा सिच्युएशन होतात. तर मग ह्याच्यासाठी काय करायचं, ते शुगरलेस च्युईंग गम असतात म्हणजे ते कंटिन्युअसली सिम्युलेशन देत राहतात आपल्या ओरल कॅव्हिटीमध्ये आणि त्यांनी करून मग सलायवा किंवा ती थुंकी बनत असते. ओके, देन जर आपण ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक्स कुठली व्यक्ती जास्त पित असेल तर युजली प्रिफर करायचं की स्ट्रॉने आपण पितोय, आपण डायरेक्ट तोंडात म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही घेत आहे. जर पिलो तर आपण ते क्विकली म्हणजे इमिडिएटली प्यावं, ते जास्त असं तोंडात तिकडे तिकडे फिरू नये, जास्त वेस्ट त्याच्याशी सर्फेस कॉन्टॅक्ट करू देऊ नये आपल्या दातांशी. ओके, आणि येस, आणि जर पेशंट अल्कोहोलिझम म्हणजे पेशंटला काही मद्यपानाची सवय असेल तर त्यांनी ती बंद करावी, किंवा त्यांना असं ते रिहॅबिलिटेशन सेंटर असतात म्हणजे या सवयी सोडायचे जे सेंटर असतात त्या सेंटर्सला कॉन्टॅक्ट करावे. तर हे होतं इरोजन विषय. आता पुढचा भाग आहे अपफ्रॅक्शन. ओके, अपफ्रॅक्शन हा युजली कसं आहे ना, हा तुम्हाला जर दिसून येईल ना अपफ्रॅक्शन, तर नावातच हे सांगतं की म्हणजे दाताचा लॉस सर्फेस लॉस होतो आणि मायन्यूर किंवा मायक्रोस्ट्रक्चर फॉर्म मध्ये तो होतो. तर तो कसा होतो, जर हे कारण काय होतं, कारण ऍबनॉर्मल बायोमेकॅनिकल लोडिंग फोर्सेस. आता आपण जर बघितलं, आपण जेव्हा चावतो ना, जेव्हा एक व्यक्ती एका मिनिटाला 600 वेळा म्हणजे एक घास तो जो 600 वेळा चावला जातो म्हणजे अननोविंगली अप्रत्यक्षपणे आपले दात एकमेकावर असे घर्षण होत असतात. ओके, म्हणजे ते हंड्रेड्स म्हणजे 500-600 वेळा होत असतात आणि तो एक प्रकारचा फोर्स लावलेला जातो. बरोबर, तर आणि हे असं नसतं की काही हे कॅल्क्युलेटेड नसतं की बाबा माझा इतकाच फोर्स आहे, तो अननोविंगली तो त्याचा ती नॉर्मल रुटीन प्रक्रिया त्याची त्याच्या तोंडात होत असते. तर जर हे जो अपफ्रॅक्शन आहे तर ही दाताचं लॉस किंवा दाताचं स्ट्रक्चर लॉस होतं बिकॉज ऑफ दॅट म्हणजे जे टूथ जे फोर्सेस क्रिएट होतात म्हणजे जेव्हा दात चघळणे किंवा दात खाण्यापिण्याची जेव्हा प्रक्रिया होते तर त्याच्यामुळे हे होतात. ओके, आणि हे फोर्सेस मोस्टली म्हणजे एकदम कॅरेक्टरिस्टिकली जिथं आपली हिरडी आहे हिरडीच्या भागातच होतात आणि ते वेस्ट शेप्ड असतात, म्हणजे ते पण वेस्ट शेप्ड असतात आणि ते खोल आणि नॅरो असतात. ओके, सो म्हणजे अजून हा म्हणजे इट इज नॉट येट क्लिअरली, पण अपफ्रॅक्शन म्हणजे
मायक्रो फ्रॅक्चर्स किंवा मायक्रो ट्रॉमाज होतात आपल्या दातावरती हिरडीच्या जवळच्या पार्टमध्ये. ओके, सो मग त्याची इथिओलॉजी काय असेल, मग कारण काय असेल, तर मग कारण पुन्हा तेच की जर आयडियल ऑक्लुजन नसेल, तर आयडियल ऑक्लुजन असेल काही म्हणजे चुकीचं बायटिंग वगैरे असेल, तर त्याच्यामुळे ते बायोमेकॅनिकल लोड जे होतात ते इम्परफेक्ट होतात. आणि त्याचे जे आपण म्हणतो जे कॉम्प्रेसिव्ह अँड टेन्साईल, कॉम्प्रेसिव्ह म्हणजे जे प्रेस करणारे फोर्सेस, टेन्साईल म्हणजे ते स्ट्रेंथ असे स्ट्रेच करणारे फोर्सेस, असे वेगळ्या प्रकारचे फोर्सेस असतात. त्याच्यामध्ये काही बिघाड आल्यास हे चेंजेस होतात. ओके, तर आता जसं आता हे बघा, आता जसं ओपन बाईट डीप बाईट, आता हा पेशंट आहे याचं नॉर्मल ऑक्लुजन नाही, त्याच्यामध्ये काय ओपन बाईट आहे, याच्यामध्ये नॉर्मल ऑक्लुजन नाही आहे, जो की आयडियल गॅप राहिला पाहिजे समोरच्या दातामध्ये खालच्या आणि वरच्या. इथे बघा हे डीप बाईट म्हणजे तो जो वरचे दात खालचे दात इतके जोरात दाबले गेलेत ना, म्हणजे तो प्रेशर म्हणजे इतका अनडिवायडेड, तो एकदम म्हणजे इक्वल डिस्ट्रीब्युशन असतं त्या फोर्सचं, आणि ते खूपच डॅमेज करतात ते त्या दाताला. त्याच्यामुळे काय होतं ना, ते दाताचं फ्लेक्शन होतं त्या सॉकेटमध्ये आणि ते टूथ स्ट्रक्चर लॉस होतो. ओके, सो इट इज अ नॅरो वी शेप आणि ते आणि हे कॅरेक्टरिस्टिकली प्रेझेंट गालाच्या साईडला दिसतात आणि बऱ्याच वेळेला ते बायकस म्हणजे आपले जे मागचे दात आहेत, जे सुळ्याच्या मागचे दोन दात असतात ना बायकस पिन मुलं, तिथे हे चेंजेस दिसतात. तुम्ही बघाल इथे की हा जो स्ट्रक्चर आहे म्हणजे जो दाताचा क्राऊन आहे तो आयडियल एकदम नॉर्मल तसे आहे, पण जिथे हा वरील भाग इथे हे चेंजेस दिसून येतात. तर मग ट्रीटमेंट तेच आहे की ट्रीटमेंट आयडेंटिफिकेशन करायचं, त्याचं ऑक्लुजन आपल्याला परीक्षण करावं लागेल, आणि जो काही टूथ स्ट्रक्चर लॉस झालेला आहे त्याचं रेस्टोरेशन करावं लागेल, आणि काळजी घ्यावी लागेल की बाबा पुढे जास्त काही लॉस होऊ नये. ओके, तर ह्या गोष्टी आहेत रिग्रेसिव्ह चेंजेसच्या. पण आता याच्यामध्ये फक्त मला एकच एक गोष्ट सांगायची की आपण या सगळ्या पाहिल्यात तुम्हाला असं वाटेल बाबा एवढी सगळी दाताची झीज होती, एवढं सगळं होतं, पण मग सेन्सिटिव्हिटी का होत नाही? सेन्सिटिव्हिटी होते, नाही असं नाही, पण काय होतं ना, एक प्रकारच्या कंटिन्युअस ट्रॉमामुळे म्हणा किंवा काय करा, आपलं जे डेंटिन असतं, जे आतलं लेअर असतं ना, ते एक सेकंडरी डेंटिन म्हणून ना एक लेअर बनवतं आपल्या पल्पवरती, जेणेकरून काय होतं थोडंसं आपल्या पल्पला प्रोटेक्शन मिळतं, आणि म्हणून ती सेन्सिटिव्हिटी इमिडिएटली नाही जाणवत. जर तुमच्या ह्या कुठल्याही चारीपैकी सिच्युएशन एकदम सिव्हिअर असतील आणि बऱ्यापैकी सगळं डेंटिन निघून गेलं असेल, तर डेफिनेटली तेव्हा तुम्हाला सेन्सिटिव्हिटी जाणवणारच. ओके, तर असं आहे, हे होते रिग्रेसिव्ह चेंजेस. ओके, सो थँक्यू सो मच. काही डाऊट्स असेल तर डेफिनेटली विचारावेत. करण सर. येस, धन्यवाद मॅडम. थँक्यू सर. खूपच तुम्ही इलॅबोरेटिव्ह रिग्रेसिव्ह चेंजेस म्हणजे जे आता जी झीज असते मोठ्या माणसांमध्ये जास्त करून दिसते हे, आणि काही प्रमाणात लहान मुलांमध्ये पण ज्यांना दात चावायची सवय असते अशा गोष्टी दिसतात, याच्यावर मार्गदर्शन केलंय तर नक्कीच फायदा होईल. कोणा काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. काही आहेत प्रश्न चॅट बॉक्स मध्ये? तर नाही आहे.